दहावी गणित सराव संच 1.5 मधलं तिसरं गणित शाब्दिक गणित खूप महत्त्वाचं आहे. शब्दात अडकायचं नाही. त्या शाब्दिक गणितामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट दोन समीकरण तयार करायची. हा तर प्रश्न नीट वाचून घ्यायचा, मन लावून वाचायचा. वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज 70 येते आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज 95 येते. तर दोघांची आजची वय काढा. अच्छा तर कोणाची वय काढायचे? चुलत्याची आणि पुतण्याची काढायचे का? मग कोणाची काढायचे? मुलाची आणि वडिलांची वय काढायचे. ओके मग काय करायचं? एकाचं वय एक्स मानायचं, दुसऱ्याचं वय काय मानायचं? वाय मानायचं. एकाचं ए माना, दुसऱ्याचं बी माना. काय मानायचं ते माना. हा मग मी काय मानतो? वडिलांचे वय. वडिलांचे वय जे आहे बरोबर एक्स वर्ष मानू. बरोबर. आता उरला कोण? मुलाचे वय काय मानायचं? वाय. मुलाचे वय बरोबर वाय वर्ष मानू. असं माना मानी झालं की नंतर अटी असतात. अटी दोन अटी असतात. किती अटी असतात? दोन अटी असतात. तर नीट बघा. पहिली काय अट आहे? वडिलांच्या वयामध्ये. बघा पहिली अट लगेच इथे लिहू. पहिली अट किंवा पहिल्या अटीनुसार वडिलांच्या वयामध्ये वडिलांचं वय काय आहे सध्या? एक्स का वाय? एक्स. त्या एक्स मध्ये काय करायचंय? मुलाच्या वयाची दुप्पट. मुलाचं वय किती आहे? वाय. त्या वायची किती पट? दुप्पट. म्हणजे दोन वाय मिळवले असता म्हणजे प्लस केला असता बेरीज किती येते? 70 येते. बरोबर 70. एक नंबर काम झालेलं आहे. कारण कसं असं समीकरण तयार करतं काय मोठ्या एव्हरेस्टचा जाऊन झंडा लागत नाही. ओके वडिलांच्या वयामध्ये मला लगेच वडिलांचं वय एक्स आहे. मुलाच्या वयाची दुप्पट. मुलाचं वय वाय आहे आणि दुप्पट आहे म्हणून दोन वाय. ती मिळवली असता म्हणून बेरीज अधिकचं चिन्ह. बेरीज 70 येते म्हणून 70 येतो. आता दुसरी अट काय बघा. दू स री अट. दुसरी अट काय? आता मुलाच्या वयामध्ये मुलाचं वय किती? आता मुलाच्या वयामध्ये मुलाचं वय किती? 5 आहे. वाय आहे 5 फुट वाय. त्या वाय मध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट. वडिलांचं वय काय? एक्स आहे. त्याची दुप्पट म्हणजे 2x मिळवले असता दुप्पट मिळवल्यास 95 होतं. किती येतं? 95. हे दुसरं समीकरण लिहू शकतो. पण पहिला एक्स लिहा मग वाय लिहा. हा आणि मग काय लिहायचं ते लिहा. पहिला 2x नंतर अधिक वाय बरोबर 95. ही दोन समीकरणं तयार झाली. आता एकच काम करायचं. हे दोन समीकरणं सोडवायची. कशी सोडवायची? याच्या आपल्याकडे दोन पद्धती पैकी एखादी पद्धत आपण वापरू शकतो. एक चलाचे एक काय करू शकतो आपण? चलाचा सहगुणक समान करून आणि दुसरं क्रेमरची पद्धत. आपण चलाचा सहगुणक समान करू. बघा एक्सचा सहगुणक समान आहे का? नाहीये. वर एक आहे खाली दोन आहे. वायचा आहे का? नाहीये. वर दोन खाली वाय. मग आपण काय करू? एकतर एक्सचा किंवा वायचा सहगुणक समान करू. एक्सचा समान करू वरती. ठीक आहे. आता इथं एक्सच्या जागेवरती इथं खाली 2x आहे. वर पण 2x पाहिजे. मग या एक्सच्या ऐवजी 2x आणण्यासाठी कितीने गुणावं लागेल एक्सला? 2 मग एक्सला न गुणता संपूर्ण समीकरणाला 2 गुणायचं. मग इथं यायचं समीकरण एक ला कितीने गुणू? 2 गुणू. ओके. आता 2 गुणल्यावरती काय होईल बाबा? आपल्याकडे 2 गुणलं. 2 × 1 = 2x अधिक 2 × 4y बरोबर 70 × 140. समीकरण नंबर किती? 3. आता 1 विसरा आणि 2 आणि 3 लक्षात ठेवा. या दोघांचाच विचार करायचा. आता या दोघांमध्ये कोणाचा सहगुणक समान आहे? एक्सचा का वायचा? 2x. 2x समान ते कट होते. केव्हा कट होते? बेरीज केल्यावर का वजाबाकी केल्यावर? वजाबाकी केल्यावर. मग समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करायचं. मग इथं लिहायचं समीकरण 3 इक्वेशन नंबर 3 मायनस इक्वेशन नंबर 2 समीकरण नंबर 2. 3 काय रे बाबा? मग या 3 उचला इथं लिहा. 2x + 4y 2x + 4y बरोबर 140 आणि वजा. समीकरण नंबर 2 आहे 2x + y बरोबर 95. 2x + y बरोबर 95. आता वजाबाकी करताना 2 × 2 = 2 गेले. 4 × 1 गेले 3y. आता 140 मधून 95 गेले किती राहिले? 45. ठीक आहे. वजाबाकी. आता वायची किंमत काढते. वाय आपल्या जागेवर 45 आपल्या जागेवर 3 × 1 आले 2. ओके. म्हणून वाय बरोबर 45 ला 3 ने भाग लावला
15 त्रिक 45 होतात म्हणून इथे y बरोबर किती 15 आले लक्षात y ची किंमत 15 आहे आता कोणाची काढायची x ची मग ती काढण्यासाठी ही किंमत कशात ठेवू समीकरण 1 मध्ये 2 मध्ये नाहीतर 3 मध्ये कुठे ठेवा एक जरा बरं पडतं ठीक आहे मग इथे लिहायचं y बरोबर 15 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू 1 मध्ये ठेवू ठीक आहे आता समीकरण 1 काय x + 2y बरोबर 70 ठीक आहे आता x माहिती नाही 2 गुणिले y किती आहे 15 बरोबर 70 x + 15 दुने 30 बरोबर 70 x ची किंमत काढायची मग x आपल्या जागेवरती x ची किंमत काढायची x आपल्या जागेवर 30 अधिक तिकडे गेले वजा झाले 70 वजा 30 म्हणून x बरोबर 70 मधून 30 गेले किती राहिले 40 ठीक आहे 40 म्हणजे आता मला सांगा वडिलांचे वय मी फक्त वडील लिहितो जागा कमी होईल वडिलांचे वय काय म्हटलं x मानलं आणि x ची किंमत 40 आहे म्हणजे वडिलांचं वय किती 40 वर्ष आहे आणि मुलाचे वय किती आलं मुलाचे वय किती 15 वर्ष y बरोबर किती 15 वर्ष तर अशा प्रकारे हे समीकरण आपण सोडवू शकतो